असं वाटायचं तळताना भीती वाटते का कुठा पिटायची. हे आपलं नाश्ता आहे, सकाळी संध्याकाळी कधी पण करू शकता. असं नाही की हे आपल्या सणावारालाच करायला पाहिजे. आपण नाश्त्यासाठी सकाळी करू शकता, रात्री संध्याकाळी करू शकता 4 वाजता. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. नमस्ते, आज मी राधा वल्लभी पुरी बनवते आहे. तुम्हाला दाखवते कशी बनवायची ती. मी 2 कप मैद्याचं पीठ घेतलंय. ह्याच्यामध्ये आपण थोडं मीठ टाकायचं, थोडं 2 चमचे तेल टाकायचं आणि पाणी टाकून आपण मळायचं पीठ. हे आता पीठ मळून झालंय. आता याच्यावरती झाकण ठेवते. पीठ एकदम पातळ पण नाही मळायचं आणि एकदम टाईट पण नाही मळायचं, चांगलं मळून घ्यायचं असं घट्ट जरा. आता या पीठात आपण झाकून ठेवूया. ही अर्धा कप मी डाळ भिजत ठेवलेली, उडदाची डाळ आहे व 4 तास भिजली आहे. आता याचं पाणी काढून टाकते. डाळ आता मिक्सरला लावून घ्यायची. जास्त बारीक नाही करायची, दरदरी अशी दळायची. ही डाळ आपली एकदम बारीक नाही करायची, जशी आपण डोश्याला इडलीला करतो ना तशी नाही करायची. वड्याला जरा जाड करायची, दरदरी करायची अशी जरा. आता आपल्याला हे मसाले आहेत ना आपल्याला याच्यामध्ये डाळीमध्ये टाकायचे. ते काय काय घेतले, 1 चमचा बडीशेप घेतले, 1 चमचा जिरा घेतलाय, थोडासा जायफळचा तुकडा घेतलाय आणि 2 लाल मिरची घेतल्या. ही आपल्याला भाजायची आहेत. आता मी ते कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. कढई तापली आहे, त्याच्यामध्ये आता बडीशेप टाकते, जिरा टाकते, आणि 2 मिरची आणि जायफळचा तुकडा. हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मसाले आपले भाजले आहेत बघा, काढून घेते प्लेटमध्ये. आता हे मसाले आपल्याला आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घ्यायचे. पहिलं काय केलं माहितीये का, छोट्या भांड्यामध्ये डाळ वाटली, तर आता छोटं भांडं ओलं आहे ना, मग मी आता मोठ्या भांड्यात वाटून घेते मसाला. मसाला आपला वाटलाय बघा. आता मी हा मसाला काढून घेते. आता कढई ठेवली आहे, कढईमध्ये थोडासा तेल टाकते, थोडासा हिंग टाकायचा चिमटीवर, असा 1 चिमटी असा हिंग टाकायचा. आता त्याच्यामध्ये आहे ना आपली डाळ टाकायची वाटलेली. ही डाळ आता अशी ना चांगली जरा फिरवून घ्यायची. आता त्याच्यामध्ये आहे ना आपले मसाले वाटलेले टाकायचे. हे आपले वाटलेले मसाले. आता तुमच्याकडे जिरा पावडर, जायफळ पावडर आणि बडीशेपची पावडर असेल ना, तर आता मी हिंग टाकलं ना तेव्हा ती पावडर टाकायची. आता त्याच्यामध्ये बघा 1 चमचा पिठी साखर टाकते, थोडासा 2 चिमटी मीठ टाकला. आता ही आपली डाळ कशी करायची आहे माहितीये का, सुकवायची नाही आहे. हे फक्त मसाले एकजीव होईपर्यंत फिरवायची अशी. हे बघ, डाळ आपली सुकवायची नाही, फक्त मसाले एकत्र होईपर्यंत आपण त्याला एकजीव करायचं. झाली आपली डाळ. 2 मिनिटं फिरवलं. हा 2 मिनिटं फिरवायची. आता गॅस बंद करते आणि आपलं हे सारण काढून घेते. सगळं मिक्स झालंय की नाही बघ, है ना, मसाले अलग नाही दिसत आहे. आता मी जरा पंख्याखाली बसायला आले, तिच्यात लय गरम होतोय. आता पीठ टाकून ठेवलेलं बघा आपलं. आता आपल्या याचे आहे ना पुरी आपण करतो ना तसे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. हे आपलं नाश्ता आहे, सकाळी संध्याकाळी कधी पण करू शकता. असं नाही की हे आपल्या सणावारालाच करायला पाहिजे. आपण नाश्त्यासाठी सकाळी करू शकता, रात्री संध्याकाळी करू शकता 4 वाजता. सकाळी खायचं असेल तर रात्री तुम्ही डाळ भिजत ठेवू शकता. रात्री डाळ भिजत ठेवायची 5 तासाचं आणि 4 तास भिजवायची असं काही नाही आहे. तुम्ही सकाळी करायची असली तर रात्री पण डाळ भिजत ठेवू शकता. हे आपण असे सगळे गोळे करून घ्यायचे. बघा मी छोटे छोटे गोळे केले. एक सोय सारखे केले ना मग टेन्शन नाहीये, लहान मोठा वाटत नाही. आणि त्याच्यातनं आपल्याला मोठी गोळी वाटली ना तर आपण त्याच्यातलं पीठ काढू शकतो. अशी पिठाची गोळी घ्यायची आणि आहे ना अशी त्याची पारी बनवायची. आपण पुरणपोळ्या भरतो ना तसे भरायचे. आणि हे डाळीचे पण मी असे गोळे करून घेतले. पिठाचे गोळे बनवले सेम, तेवढेच मी डाळीचे पण गोळे बनवले सेम सेम करून घेतले. म्हणजे जे 15 गोळे झाले ते 15 तू हे केलेस. हा असे. आता हे तसेच भरायचे. पुरणपोळ्या भरतो ना
तसंच हे पण भरायचं. मम्मी बनवता बनवता मम्मीने सर्व नशीब 2 तरी ठेवले दाखवायला. मी पटकन करून घेतली. सर्व भरून टाकले मम्मीने पटकन. हा मग कशाला वाट बघत बसू ना. दाखवायचं तर काय आपल्याला 1-2 दाखवायचे असतात. तोपर्यंत मी मम्मीचा इंस्टाग्राम अकाउंट हँडल करत होतो. तो करतोय तिकडे म्हटलं काय ते करू दे, तोपर्यंत मी इकडे भरून घेतले. बघा तुम्ही मम्मीला इंस्टाग्रामवर फॉलो करा, फोटो आहेत मम्मीचे त्याच्यात. शुभांगी कीर सर्चर. आता इथे तेल लावायचं जरा हाताने दाबून घ्यायचे आणि पुरी लाटतो तशी आपण लाटायची. फक्त पुरी फुटायला नाही पाहिजे. जेवढी मोठी होती तेवढी मोठी करायची का? नाही, आपले सारण फुटला नाही पाहिजे एवढी लाटायची. बघ पुऱ्या सर्व लाटून घेतले बघा. सारण बरोबर झालं एकदम. फक्त सारण आहे ना पुरीच्या बाहेर नाही आला पाहिजे. तसे आपण पुरणपोळ्या कसे फाटतात ना तसे फाटले नाही पाहिजे. पुरण सर्व आतमध्ये पाहिजे आणि असे लाटून घ्यायचे मोठे मोठे पुऱ्या. सर्व पुऱ्या लाटून घेतल्या आहेत. आता सर्व पुऱ्या तळून घेते. एका बाजूला तळते, एका बाजूला खायची सुरुवात करा. फटाफट फटाफट सांगा कसे झाले ते. आता आपल्या इथे तेल तापलंय आणि आपण त्याच्यामध्ये आता पुरी सोडूया. हा अशी पुरी वर येते. मग आपण त्याला झाऱ्याने असं जरा जरा टच करायचं. मग ती फुलते पुरी. पुरी फुलली ना. चांगली फुलतात. आता आरामात आपण फिरवायची. बघ असं वाटणारच नाही की त्याच्यात सारण आपण भरलं. असं वाटतं ती नॉर्मल पुरी आहे ना. अशी फुगली ती. जड किती वाटते पण ती सोडल्या तेलामध्ये ती खाली जाऊन बसली. 10 सेकंदानंतर वरती आली. ती कशी माहिती वजन आहे ना. अरे वा फुलली आहे ना. छान फुगली. आता ही दुसरी टाकते. इकडे बघा पहिली आणि इकडे बघा ही टमकन फुगली आहे. इथे जास्तच फुगली. ही जास्तच फुगली आहे. हिने तर कॉम्पिटिशन लावलंय. तुझ्यापेक्षा मी जास्त फुगून दाखवणार. आणि मस्त रेड झाली ना. आपण काय करायचं, पुरी फुगली ना ती लगेच फिरवायची नाही. त्याची बाजू भाजून घ्यायची 2-3 सेकंदे आणि नंतर फिरवायची. म्हणजे पुऱ्या फिरवत उलपट पाटपट करत राहिले ना मग ते पुऱ्या फुटणार. म्हणून एक बाजू चांगली भाजून घ्यायची आणि त्याच्यानंतरच फिरवायची. मग परत फिरवायची नाही. इकडे आपली दुसरी पुरी पण रेडी. इथं खूपच फुगली आहे ना. इथे बघा आपल्या पुऱ्या सर्व रेडी आहेत. 4-4 3-3 झाले ना. 3-4 माणसांना नाश्ता झाला की नाही. झाला ना. नाश्ता काय 1 प्लेट खाल्ले की मग जेवायला पण नको. तेच ना. चला आता आपण 2 नंबर पुरी फुगलेली. आता आपण टेस्ट करूया. आता त्याची हवा जात आली आहे. इथे बघा आपली राधा वल्लभी पुरी एकदम रेडी आहे. आता आपल्याला वाटत असेल बघा की आतमध्ये कसं असेल कसं नसेल ते. आणि हे फर्स्ट लेअर तर आपला फ्राईड लेअर आहे. तुम्हाला झूम करू नको. आता बघा ही आपली पुरी आहे फुटली. आता तुम्हाला जर आतमध्ये बघायची असेल तर हे बघा त्याचं असं हे झालंय. ते आतमध्ये सारण आणि हे बघा हे असं 2 भाग बरोबर झालेत पुरीचे. आणि जे मी पहिली फोडली होती ती बघा ही अशी आहे आणि हे त्याचं मध्ये त्याचं सारण लेअर आलेत आहेत. आता आपण टेस्ट करून घेऊया. आता मी तुम्हाला तोडून तर दाखवली. आता टेस्ट करून दाखवतो मी तुम्हाला. मी दे तुला. कशी झाली सांग. भारी झाली आहे. आपण साधी पुऱ्या बनवतो ना ते तर काहीच नाही याच्या पुढे. कारण याच्यामध्ये सारण भरलाय आपण उडदाच्या डाळीचा. त्याच्यामुळे त्याची टेस्ट आहे ना एकदम वेगळी लागते. काहीतरी खाल्ल्यासारखं वाटतंय. कसं वाटतं माहिती का, पराठा असतो ना आम्ही तसं वाटतंय. आणि जर नॉर्मल पुरी खाऊन एवढं काय पोट भरत नाही आपलं. पण जसे असे 2-3 हे अशा पुऱ्या खाल्लेत ना तर आपलं लगेच पोट भरून जाईल. आणि ते खरं काहीतरी वेगळं लागतंय. आणि असं नाही की एकदम जाड पण लागतंय आणि पुरीसारखं एकदम पातळ पण लागतंय. कारण पुरी बघा लगेच संपून जाते आणि कधी ते पराठा ते खूप चावायला लागतं. हे मीडियम आहे म्हणजे एकदम मजा येते खायला.
आणि आतमध्ये सारण जे का भरलंय ना, मसाला पण आपण जे वाटलंय ना मिक्सरमध्ये, त्यामुळे त्याची चव एकदम छान झाली. अशी रेसिपी काहीतरी वेगवेगळ्या रेसिपी असतात तर ते आपण नक्कीच बनवले पाहिजे. बनवा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, नवीन असेल तर बेल आयकॉन पण वाजवा.